पनवेलमध्ये सुरू असलेल्या ग्रेट भारत सर्कसमध्ये प्राण्यांवर छळ केला जात असल्याचं उघड झालंय। खांदेश्वर इथे ग्रेट भारत सर्कस सुरू आहे। इथे जखमी प्राण्यांना अमानुषपणे प्रशिक्षण देण्याचं काम या सर्कस व्यवस्थापनेकडून होत असल्याची माहिती प्राणी मित्रांना मिळाली। त्यानंतर पेटा या प्राणी मित्र संस्थेच्या सदस्यांनी या ठिकाणी पाहणी केली। या पाहणीत 2 उंट, 2 घोडे, 2 इमू आणि 19 कुत्रे यांची सुटका सर्कशीतून करण्यात आली आहे। या प्राण्यांना प्रशिक्षण देण्याचा आणि खेळाचा परवाना देखील नसल्याचं उघड झालंय। या विरोधात कामोठे पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल करण्यात आली आहे। सर्कस जो पनवेल में कैम्प किया था उनके ऊपर हमने FIR दर्ज किया है कि इन्होंने बिना एनिमल वेलफेयर बोर्ड का परफॉर्मिंग एनिमल रूल के नीचे रजिस्ट्रेशन बिना किए एनिमल्स को परफॉर्म करा रहे थे और उसके अलावा जो जानवर जो यूज़ कर रहे थे वो जख्मी भी थे।